तर मंडळी, आज मी तुम्हाला कोकणातील वेगळ्याच गणपती दाखवणार आहे। मालवणातील साटम रहिवासी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती आणत नसून नारळाची पूजा करतात। तर ही अशी आगीवेगळी प्रथा का आणि काय आहे त्याचं मागचं कारण? तर मित्रांनो, मालवण तालुक्यातील घोटणे सडवळे गावातील साटम चतुर्थीला गणपतीची मातीची मूर्ती आणत नसून नारळ म्हणजे शहाच्या स्वरूपात गणपतीची घरात स्थापना करतात। तर कशी असते ही पद्धत हे नक्की बघा। तर ही अशी आगीवेगळी प्रथा का हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो। तर ह्या विषयाची सुरुवात होते मालवण तालुक्यातील कोळी या गावातून। तर कोळी या गावात स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे, म्हणून कोळी हे गाव सुमारे 600 वर्षापासून एक गाव एक गणपती ही प्रथा जोपासत येत आहेत। कोळी गावातल्या लोकांच्या घरी तुम्हाला गणपतीची मूर्ती, गणपतीचा फोटो हे कुठेच दिसणार नाही। इवन ते लोक लग्नपत्रिकेवर गणपतीचा फोटोसुद्धा प्रिंट करत नाहीत। तर ही प्रथा पिढ्यानपिढ्या गेली 600 वर्षापासून आतापर्यंत जोपासत येत आहेत। तर मग चतुर्थीच्या दिवशी सर्व गावकरी गावातल्या स्वयंभू गणपतीच्या मंदिराकडे येऊन 11 दिवस धूमधडाक्यात सण साजरा करतात आणि त्यांच्या घरी बाकीच्या गावातल्या लोकांसारखा घरात नारळ ठेवून पूजा करत नाहीत। तर मग घोटणे सडवळे गावातील साटम नारळाची पूजा का करतात? मग असं मानलं जातं की कोळी गावातील साठम पूर्वज हे कालांतराने दुसऱ्या ठिकाणी स्थायिक झाले, कोण कामधंद्यामुळे। मग ही त्यांची पिढ्यानपिढ्या आलेली कोळी गावातील पद्धत मोडू नये आणि चतुर्थीला गणपतीची मूर्ती न आणता गणपती स्थापनाही व्हावी म्हणून ते लोक नारळाची पूजा करतात। कारण नारळाला श्रीफळ बोलले जाते आणि त्या श्रीफळाला गणपतीच्या स्वरूपात घरात आणून गणपती उत्सव साजरा केला जातो। अगदी तसाच जसा इतरांच्या घरी गणपतीची मूर्ती आणणार होतो अगदी तसाच। आणि म्हणून जे साटम नारळाची पूजा करतात त्यांना कोळीचे साटम म्हणून सुद्धा बोलले जाते। आणि विसर्जनाच्या दिवशी सर्व साटम आपापला गणपती घेऊन वाहत्या पाण्याकडे येऊन पूजापाठ करून गणपती विसर्जन करतात। गणपती बाप्पा माफ कर, सगळ्यांचं कल्याण कर, मनातील
मनोकामना पूर्ण कर, सर्वांचं रक्षण कर, उपासनीत जिथे आहेत त्यांचं रक्षण कर, आणि सर्वांचं रक्षण करून सुखी ठेव आणि भरोसे कर बाबा. गणपती बाप्पा. तर साठम यांची आगीवेगळी प्रथा तर कोकण आणि मालवणातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात हे आपलं वेगळेपण टिकून आहेत. आणि आजच्या ग्लोबल वॉर्मिंगच्या संकटात एक नैसर्गिकरित्या बनलेला इको फ्रेंडली गणपती, निसर्गाला कोणत्या प्रकारचा धोकादायक नाही, उलट पाण्यात सोडलेला नारळ जिथे कुठे जाऊन थांबेल तिथे नारळाच्या झाडाच्या स्वरूपात परत रूपांतर होईल. आणि एक महत्त्वाचा विषय, कोळी गावाच्या मंदिराचं बांधकाम 70% पूर्ण झालं आहे. तर त्यांना उर्वरित बांधकामासाठी थोड्याशा निधीची गरज आहे. तर भक्तजन, ग्रामस्थ किंवा साठम परिवार यांनी कृपा करून मंदिरासाठी आपला हातभार लावावा. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी कोळी गावातील मंदिराचे अध्यक्ष आणि इतर सहकारी लोकांचा फोन नंबर देत आहे, तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. चला बाय.